So sigma CVC, what should be the value of sigma CVC? Grade of concrete is 20. Refer table number 21. From that, the value of sigma CVC will be 7 Newton per mm square. Okay. 7 Newton per mm square. Okay. 7. Next thing, sigma ST. Sigma ST for Fe 500. 275. Newton per mm square. Okay. After that, next thing, what is value of M, modular ratio? What is formula for modular ratio? 280 divided by 3 sigma CBC. Okay, put the values and take the value of M. Okay, very good. 13.33. Next to that, what is value of ND max or XU max? No, X max. 0.253. But value put करूँ सांगा मला एक और तुमच्या जे maximum जे equation मध्ये grade of concrete आणि grade of steel बघून सांगा. You know how to calculate maximum beam मध्ये formula दिले तुम्हाला maximum चा. 253 D. Can anyone tell me the formula of ND max? How the ND max formula? Similar triangle rule ने अपन operational formula समझा. Sigma C divided by D minus ND. So this formula we have used to calculate the ND max divisor, and we have to use this permissible values. Then we are going to get the value of ND max. After ND max, next is a Z, lever arm. Z is equal to. Z ची value काय घेतो तो आपण D minus ND by 3 ना? D minus ND divided by ND by 3. Okay. सांगा D ची Z ची value सांगा. 0.915. 0.915 D. 0.915. And next MR, maximum maximum movement capacity, MR is equal to BD square madhe sanga dash dash BD square. What is formula for MR? MR the formula sangam la kaata apan use kelela maximum sir. Beam madhe 1 by 2 into sigma CBC into 0.253 D into D minus 1 minus 0.253 1 by 2 into D minus D minus into B into B into 0.253 D 0.253 D D D 0.2 D D D D D 3 into D 3 into D 0.253 nice sir 0.253 into D. Wait a minute, I am missing formula. MR is equal to. अपन क्या करते हैं? CU into T करते हैं. CU का formula क्या होता है? 1 by 2. Okay. 1 by 2 sigma CBC into B. बरोबर ना? B into ND. Into ND. Into ND. हाँ. ND. म्हणजे D minus. असे करता आपण हे minus ND by 3. नंतर D minus ND. ND by 3. ND by 3. असा फॉर्म्युला यूज केला. बरोबर ना? आता याच्यामध्ये मॅक्स व्हॅल्यू तुम्हाला पुट करायचे.
एन डी मैक्स ची वैल्यू पुट करायची फक्त इथं आणि इन टर्म्स ऑफ काय करायचं तुम्हाला बीडी स्क्वेअर मध्ये व्हॅल्यू सांगायची. सांगा मला व्हॅल्यू. 0.81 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
ये वैल्यू घेतलं तर तुमको हे कुठून आलं IS 456 2000 टेबल नंबर 21 and 22 पेज नंबर सांगा मला 84, 82, 81, 82. त्यानंतर दीज व्हॅल्यूज इम्पॉर्टंट बघ कॉन्स्टंट काढता आले पाहिजे तुम्हाला या सिमिलर ट्रायंगल रूल वरनं आणि इकडून सो दीज व्हॅल्यूज वी हॅव कॅल्क्युलेटेड एनडी मॅक्स जेड अँड एम आर दीज व्हॅल्यू वी हॅव कॅल्क्युलेटेड स्टेप नंबर टू नाऊ काय करायचं स्टेप नंबर टू आता आफ्टर गेटिंग द कॉन्स्टंट पहिली गोष्ट काय करतो आपण इफेक्टिव्ह डेप्थ किंवा डेप्थ ऑफ द स्लॅब म्हणा पण चालेल सो डेप्थ ऑफ स्लॅब सांगा 2A स्लॅब मध्ये कुठला स्लॅब आहे कंटिन्युअस काय दिलं बघा आपल्याला सिंपली सपोर्टेड सिंपली सपोर्टेड काय आता पाहिजे मी तर रेशो स्पॅन टू विच रेशो स्पॅन अपॉन डी इज इक्वल टू 35 लिहायचे बरोबर आहे का आपण कुठलं कुठलं स्टील वापरतोय स्टील कुठला हाय स्ट्रेंथ डिफॉर्म मल्टिप्लाय करायचं आपण 0.8 आता स्पॅन किती आपल्याला दिलेला विच आता या दोघांमधला कुठला स्पॅन कन्सिडर करायचा 3.5 So this is ratio. 1.4. So this is 1.4. Barabar? So 1.14. So this ratio is less than 2 with the lab, hence design. Hence design 2 is lab. Means design 2 is lab. Okay. Ratio is less than 2 since design 2 is lab. Mag tyachyanantar step number 3 ya. Mag then we can use the coefficient or the formulas IS given for the design of 2 is lab. ओके स्पॅन किती आहेत आपल्या याच्यामध्ये विच स्पॅन वी हॅव टू कन्सिडर आयएस ने सांगितलं आपल्याला शॉर्टर घ्यायचं शॉर्टर स्पॅन 500/d इज इक्वल टू 35 × 0.8 सांगा डी कॅपिटल डी इज इक्वल टू हाउ मच 1.25 स्मॉल डी किती आला पाहिजे 125 करतोय सो डी इज इक्वल टू 105 mm गेटिंग आपल्याला डी मिळालं इथं अँड वी हॅव गॉट द व्हॅल्यू ऑफ स्मॉल डी ऑल्सो बाय कन्सिडरिंग द 20 mm इफेक्टिव्ह डेप्थ फॉर द सो वी हॅव गॉट डी इज इक्वल टू 125 mm अँड स्मॉल डी इज इक्वल टू 105 mm What is next thing after getting the D? Effective span. Effective span. Right. So step number 4.
So step number four, effective span per slab. Step number four, effective span per slab. Can you effective span per slab? Clear span plus effective depth. D is equal to lesser of effective span. L effective is equal to clear span plus D. बरोबर ना? आणि दुसरं काय करायचं याच्यामध्ये अँड परत L effective दोन येणार याच्यामध्ये. L effective center to center distance. Center to center distance between support. Clear span पहिल्यातलं किती आहे? 3.5 प्लस 3500 प्रॉब्लेम का 105 आणि काय ना 4000 प्लस 105 आपल्याला सपोर्ट नाही दिलाय. सपोर्ट दिला आपल्याला इथं त्याचा द्या किंवा सपोर्ट घ्या. नो मग त्यामुळे सपोर्ट आपण कन्सिडर करायचंच नाही. याच्यानुसार वी आर गोइंग टू कन्सिडर द डेप्थ. किती आधी सांगा डेप्थ? 3605 आणि दुसरं काय त्याच्यामध्ये 4105. सो वी हॅव गॉट टू इफेक्टिव्ह डेप्थ नाउ. ओके नाउ नेक्स्ट थिंग आफ्टर गेटिंग द इफेक्टिव्ह डेप्थ स्टेप नंबर 5 इज लोडिंग ऑन स्लॅब. लोडिंग ऑन स्लॅब त्यामध्ये कुठलं लोड येणार याच्यामध्ये ऑन स्लॅब? डेड लोड. डेड लोड लाईव्ह लोड प्लस लाईव्ह लोड. ओके व्हेरी गुड. सो बघा फर्स्ट याच्यामध्ये डेड लोड इज इक्वल टू त्याला म्हणतो डब्ल्यू वन. काय ना डेड लोड मध्ये पहिली गोष्ट सेल्फ वेट ऑफ स्लॅब. सेल्फ वेट. सेल्फ वेट किती कन्सिडर करायचं? सेल्फ वेट 0.125 × 10 to density. ओके आता इथे एक स्टेप इथे स्टेटमेंट लिहा. लोडिंग जेव्हा करताय तुम्ही काय म्हणणार इथं? अज्युम 1 meter विड्थ ऑफ स्लॅब. एक मीटर विड्थ आपल्याला स्लॅबची कन्सिडर करायची. ओके सो टेल मी दिस व्हॅल्यू 3.75 kN per meter square. 3.125. ओके हे झालं kN per meter square. आपण इथं किती कन्सिडर केलं? 1 meter विड्थ. म्हणून काय लिहिणार इथं आपण? 1 kN meter directly. kN per meter. दुसऱ्या याच्यामध्ये काय आलं पाहिजे? फ्लोर फिनिश. दिला का तुम्ही फ्लोर फिनिश लोड? नो सर. सो व्हॉट वी हॅव टू डू हियर बघा लक्षात ठेवा द फ्लोर फिनिश जरी दिलं नसेल एक्झाम मध्ये सो यू हॅव टू टेक दॅट व्हॅल्यू फ्रॉम 0.75 kN per meter square to 1 kN per meter square. 0.75 kN per meter square to 1 kN per meter square याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू वी आर गोइंग टू कन्सिडर. ओके सो किती कन्सिडर करायचं आपण याच्यामध्ये? 1 करू आपण 1 kN per meter. हे मीटर स्क्वेअर आपण 1 meter स्ट्रीप यू हॅव कन्सिडर दॅट्स वाय वी आर गोइंग टू कन्सिडर इट इज 1 kN per meter. नेक्स्ट लोड लाई लोड. लाई लोडला आपण म्हणू W2. हाऊ मच लाई लोड द्या गिवन इन प्रॉब्लेम? 1.5 kN per meter. 1.5 मीटर स्क्वेअर आहे. आपण मीटर लिहिणार वाय? बिकॉज यू हॅव कन्सिडर 1 meter स्ट्रीप यू आर गोइंग टू मल्टीप्लाय दिस विथ 1. हे सगळीकडे 1 नाही बरं का मल्टीप्लाय त्यामुळे ते हे राहत ते मीटर मीटर निघून जात. सो टोटल लोड ऑन स्लॅब त्याला म्हणतो आपण डब्ल्यू इज इक्वल टू काय पाहिजे? W1 plus W2. So W1 3.125 plus 1.5
plus 1 total load. 5.625 meter. Okay. So after getting this value, total load, what is next step? What will be the next step? Bending moment calculation. Bending moment साठी जे लागणार होतं एक लक्षात ठेवा. आपल्याला तुम्हाला माहिती आहे का आपल्याला एम एक्स काढायचं आणि एम वाय काढायचं. त्यासाठी फॉर्म्युला काय होता? अल्फा एक्स डब्ल्यू इंटू एल एक्स स्क्वेअर. डब्ल्यू इंटू एल एक्स स्क्वेअर. मग हे एल एक्स स्क्वेअर म्हणजे काय होतं? इफेक्टिव्ह लेंथ होती, ती आपण कॅल्क्युलेट केली. डब्ल्यू वी हॅव कॅल्क्युलेटेड. आता अल्फा एक्स तर आपल्याला आय एस कोटन मधून मिळेल. सो नेक्स्ट स्टेप विल बी द बेंडिंग मोमेंट. सो नेक्स्ट थिंग इज द बेंडिंग मोमेंट कॅल्क्युलेशन, स्टेप नंबर 6. Bending moment calculation. So bending moment मध्ये आपल्याला काय लागेल? आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये अल्फा एक्स आणि अल्फा वाय व्हॅल्यू. हाउ यू आर गोइंग टू डिसाइड द व्हॅल्यू ऑफ अल्फा एक्स आणि अल्फा वाय? कुठल्या टाइपचा स्लॅब आहे तुम्ही मला सांगा. फोर एजेस डिसकंटिन्युअस. आता आय हे एक स्टॉप करतो शेअरिंग. I will share the ice 4x6 with you people. Can you see the screen? Yes, sir. Okay. बघा ते हे सर्व 9 नंबर आपण इथे कुठे बघितलं होतं. टेबल नंबर 26. टेबल नंबर 26 हेडिंग काय बघा. बेंडिंग मोमेंट कोएफिशिएंट फॉर स्लॅब स्पॅनिंग इन टू डायरेक्शन ऍट राईट अँगल सिंपली सपोर्टेड ऑन फोर साइड. आपल्याला हे यूज करायचंय. And you people know, जर स्लॅब सिम्पली सपोर्टेड चारी साईडला असेल तर बेंडिंग मोमेंट कशी यायला पाहिजे? दोन्ही साईडला बेंड होणार. त्यामध्ये हगिंग कुठे यायला पाहिजे का याच्यामध्ये? जर चारी साईड सिम्पली सपोर्टेड असेल तर हगिंग कुठे यायला पाहिजे का याच्यामध्ये? आर यू गेटिंग माय पॉइंट? नाही सर, कुठे येणार. सॅगिंग यायला पाहिजे. सिम्पल सपोर्ट आहे. सिम्पल सपोर्टला बेंडिंग मोमेंट 0 असं तुम्हाला माहिती आहे. बेंडिंग मोमेंट सिम्पल सपोर्टेशनला 0 असते. स्लॅब तुमचा असा बेंड झाला चारी साईडनी तर त्या केस मध्ये सगळी जी मुवमेंट असेल ती सॅगिंग मध्ये असेल, हॉगिंग मध्ये मुवमेंट नसेल. तर ते आपल्याला बघायचंय की आय एस मध्ये तसं आहे का बरोबर. तो यू कॅन चेक हिअर. इथं जर तुम्ही वर बघितला इंटिरियर पॅनलला, इथं दोन व्हॅल्यू आहेत अल्फा एक्सच्या. कुठल्या आहेत? निगेटिव्ह मुवमेंट अँड पॉझिटिव्ह मुवमेंट. पण इथं असं येणार का सिम्पली सपोर्टेड स्लॅबला नो निगेटिव्ह मुवमेंट, ओनली पॉझिटिव्ह व्हॅल्यूज. आता आपल्याला दिस टेबल वी आर गोइंग टू रेफर अँड वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट व्हॅल्यू ऑफ अल्फा एक्स अँड अल्फा वाय. हाऊ वी आर गोइंग टू गेट व्हॅल्यू ऑफ अल्फा एक्स अँड अल्फा वाय? ऑन विच बेसिस? काय पाहिजे आपल्याला? एल वाय बाय एल एक्स रेशो. इफेक्टिव्ह घ्यायचा. इफेक्टिव्ह रेशो घ्या, त्याच्यानुसार बघा हे व्हॅल्यू कुठे येते. सो वी आर गोइंग टू कन्सिडर नाउ द रेशो हियर. सो एल वाय बाय एल एक्स रेशो, एल इफेक्टिव्ह बाय ly by lx ratio. So tell me the values, effective length which you have calculated. 1.105 divided by 3605. So tell me this ratio. 1.13. So we have got this ratio ly by 1.13. हे 1.13 इथं बघायचं आपल्याला कशामध्ये येईल? या दोघांच्या मध्ये येईल. 1.1 आणि 1.2 च्या मध्ये येईल.
So interpolation karan, after interpolation tell me the value of alpha x and alpha y. So values of alpha x and alpha y. Interpolation karun mala value sanga. Getting na kashada interpolation karayacha baka hai. You have got the value of ly by lx. It is mala ly by lx. Effective y. The ly by lx ratio bagaycha tumhala. त्याच्यानुसार रिस्पेक्टिव व्हॅल्यू ऑफ अल्फा एक्स आणि अल्फा वाय यू हॅव टू व्हॅल्यू बघायचं असेल तर परत बघायचं 0.076 एक्स का 0.0 अल्फा एक्स 0.0776 आणि अल्फा वाय 77 What is value of alpha y? Value of alpha y. Table number 27. मुवमेंट पर युनिट विड्थ म्हणजे एका मीटर साठी बाय यू कॅन कॅल्क्युलेट बाय युझिंग दिस फॉलोइंग इक्वेशन्स विच इक्वेशन्स अल्फा एक्स अँड अल्फा सॉरी एम एक्स अँड एम वाय सो मुवमेंट्स लाईक किंवा त्याच्या आधी आपण एक ठीक आहे आपण मुवमेंट कॅल्क्युलेट करू सो मुवमेंट्स बेंडिंग मुवमेंट एम एक्स इथल्या मुवमेंट about x axis your moment about moment at shorter span then moment at shorter span moment at shorter span kind of moment at shorter span tala kya mhanto apan mx mx formula kya use kare sangta mx sathi alpha x into w alpha into w into w into w ये तुम्हाला एमसीक्यू मध्ये विचारतात बरं का हे पाहिजे तुम्हाला फॉर्म्युला लक्षात सो अल्फा एक्स व्हॅल्यू फॉर शॉर्टर स्पॅन यू हॅव कॅल्क्युलेटेड लाइक अल्फा एक्स किती काढलं 0.077 7 किती होता 6 w किती काढला होता आपण 5.625 आणि इफेक्टिव्ह लेंथ एलएक्स 3.605 कॅल्क्युलेट मुवमेंट एमएक्स इज इक्वल टू बरोबर ना यस सर न्यूटन एमएम किंवा एमएक्स यू कॅन राईट लाईक दिस 1.54 केएन मीटर
चेक करा बरोबर एवढी झाली की मूवमेंट किंवा 5.55 × 10^6 kN का करतो आपण शॉर्टर लॉंगर का करतो सांगा मला कोणी सांगेल रिझन दोन्ही मुवमेंट का करतो बेंडिंग मुवमेंट सायमल्टेनियसली मुवमेंट इन अ बोथ डायरेक्शन बिकॉज दिस वी आर डिझाइनिंग दिस स्लॅब एज अ टू वे स्लॅब अँड टू वे स्लॅब मध्ये बेंडिंग दोन्ही साइडला होतो यू पीपल नो वी हॅव चेक्ड दॅट बिकॉज वी हॅव कॅल्क्युलेट द रेशो ऑल्सो दॅट एल वाय बाय एल एक्स रेशो ओके सो मुवमेंट अबाउट लॉंगर स्पॅन एम वाय एम वायचा फॉर्म्युला काय ना Alpha y into W into Y square. So tell me the value of M1. 4.41 4.41 Okay. So after getting these two moments, next काय करायचं आता next step समजू शकेल मला what will be the next step? After getting the bending moment, जर तुम्ही one way बघितलं तर आपण bending moment काय चेक केलं? Check for depth. Check for depth. Very good. Correct. Step number 7. It is below step number 7. Step number 7. Check for depth. म्हणजे जे आपण depth provide केली आहे ती okay आहे का नाही? Based upon bending moment. म्हणजे या bending moment साठी, या bending moment साठी whatever depth we have provided that is sufficient or not that we are going to check kasa check karnar equating m is equal to m equate mr is equal to m ata yatla m kutla gaycha apan kutla gaycha m sanga mala tumhi maximum very good maximum 5.5 maximum is correct very good so we are going to compare with the maximum bending moment so mr already you people know maximum moment capacity of the section any section which having the b and d kiti ho the mr constant value we have considered 0.810 bd square ani hey equate kasa sobat karayche aplyala equate maximum moment 5.55 × 10^6 consider b किती घेणार how much b you are going to consider 1 meter आपण हे मोमेंट कशासाठी काढले आपण हे मोमेंट कशासाठी काढले माहित आहे ना बघा आयएस चेक करा काय आयएस मध्ये बघा मोमेंट काय आहे पर युनिट विड्थ युनिट विड्थ म्हणजे 1 मीटर ओके पर युनिट विड्थ त्यासाठी b यू आर गोइंग टू कंसीडर एज 1000 सो b इज इक्वल टू 1000 mm सो 0.81 into b 1000 d वी हैव टू कॅल्क्युलेट ओके आपल्याला चेक करायचं आहे की एवढ्या बेंडिंग मोमेंट साठी हे d सफिशिएंट आहे का जर आपण b 1000 घेतलं तर सो 5.55 × 10^6 So D is equal to
मैक्सिमम बेंडिंग मोमेंट वैल्यू ही लोडिंग डेप्थ कन्सिडर के लिए स्पैन कन्सिडर कर मुवमेंट एवी आ तर एवढी मुवमेंट कॅरी करण्यासाठी हे एम ट्वेंटी आणि एफ फोर ऑन फाईव्ह जे स्टील आहे त्याला किती डेप्थ लागेल जर आपण विड्थ 1000 1 मीटर कन्सिडर केली तर याच्यानुसार असं आलं की आपल्याला एवढी मुवमेंट कॅरी करण्यासाठी टू कॅरी 5.55 km मुवमेंट इन दॅट केस वी रिक्वायर डी 82.877 हाऊ मच डी वी हॅव प्रोव्हाइडेड आपण किती प्रोव्हाइड केलं डी 1.05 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
एएसटी एएसटी अजून पर तुम्हाला सांगतो कुठलाही स्ट्रक्चर तुम्हाला बीम कॉलम डॅम कुठलाही स्ट्रक्चर लेमन सिव्हिलचं डिझाईन करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय लागतं माहिती आहे पहिले बेंडिंग मुवमेंट लागतं विदाउट बेंडिंग मुवमेंट यू कॅनॉट कॅल्क्युलेट द स्टील बेंडिंग मुवमेंट डायरेक्ट रिलेटेड विथ द एएसटी त्यासाठी तुम्हाला सेकंड इयरला स्ट्रक्चरल मेकॅनिक्स मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाइपचे बीम दाखवल्यानंतर तुम्हाला हे काढता यायला पाहिजे म्हणतात बेंडिंग मुवमेंट काढता यायला पाहिजे म्हणतात बिकॉज अल्टिमेटली द डिझाईन ऑफ इच अँड एव्हरी स्ट्रक्चरल इलिमेंट इज बेस्ड अपॉन बेंडिंग मुवमेंट आणि त्या स्ट्रक्चरल इलिमेंटचा कसा शेप आहे किंवा तो कसा बिहेव्हिअर करतोय त्याच्यानुसार बेंडिंग डायग्राम चेंज होते त्याच्यामुळे तुम्हाला सेकंड इयर लेवलला हे शिकवलं जातं की ह्याचे बेंडिंग मोमेंट अशी येते याची बेंडिंग मोमेंट अशी येते हाऊ टू कॅल्क्युलेट बेंडिंग मोमेंट आणि ते जर तुम्हाला कळालं की हाऊ बेंडिंग मोमेंट यु आर गेटिंग तर त्या बेस्ड अपॉन बेंडिंग मोमेंट यू कॅन प्रोव्हाइड द स्टील ओके हे कन्सेप्ट लक्षात ठेवा काय डिझाईन ऑफ कॉन्क्रीट स्ट्रक्चर कुठलाही इलिमेंट कॉन्क्रीटचं लक्षात ठेवा कुठलाही रिटेनिंग वॉल असू द्या वॉटर टँक असू द्या डॅम असू द्या कुठलाही असू द्या त्या केसमध्ये पहिली गोष्ट तुम्हाला आहे की बेंडिंग मोमेंट कशी कॅल्क्युलेट करायची मग त्याच्यासाठी काय लागणाऱ्या गोष्टी आहेत इफेक्टिव्ह स्पॅन असेल लोड असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिव्हर्स मध्ये काढाव्या लागतात पहिल्यांदा म्हणजे पहिली गोष्ट बेंडिंग मुवमेंट कीप इन युअर माइंड बेस्ड अपॉन बेंडिंग मुवमेंट वी आर गोइंग टू प्रोव्हाइड द एएसटी ओके आणि या सगळ्या गोष्टी आपण काय केल्या आता इफेक्टिव्ह डेप्थ लोडिंग कशासाठी काढलं टू गेट द बेंडिंग मुवमेंट अँड आफ्टर गेटिंग बेंडिंग मुवमेंट वी हॅव टेकन द चेक व्हॉट एव्हर द डेप्थ यू हॅव प्रोव्हाइडेड इट्स करेक्ट ऑर नॉट ओके सो स्टेप नंबर 8 स्टील समजते सगळ्यांना काय केलं आपण एनी क्वेरी डाऊट आतापर्यंत याच्यामध्ये कोणाला क्वेश्चन आहेत काय इफ एनी क्वेश्चन लेट मी नो सर डीचं चेक नाही आलं तर काय करायचं डेप्थ वाढवायची आपण केलं ना मध्ये लास्ट त्याच्यामध्ये 19 लाख मध्ये प्रॉब्लेम केलं ना आपण यस सर बरोबर आहे ना समजा इथं जर हे डी हे जी डी व्हॅल्यू आहे ती समजा 110 आली तर काय करायचं आपल्याला आपण जायचं हेन्स इट इज नॉट ओके इथं म्हणायचं इन्क्रीज द डेप्थ ऑफ स्लॅब स्लॅबची डेप्थ इन्क्रीज करायचं मग परत इकडे जायचं आपण कुठे जायचं डेप्थ इन्क्रीज केल्यानंतर आपल्याला काय करायचं लोडिंग कॅल्क्युलेशन जे होतं आपण केलेलं हे जे होतं इथं चेंज होईल मग इथं आपण जर ते वाढवलं तर इथं किती मग 150 स्लॅब आहे ना दिस लोड इज गोइंग टू चेंज and then we are going to calculate the again new bending moment and then we are going to check getting kono chala question okay sir shreya okay very good question shreya so step number 8 steel ani khup important goshti shikta bar ka tumhi as a civil engineer manun design of slab udya jar tumhi ekada company t lagla आणि तुम्हाला कोणी सांगितलं स्लॅब चेक करा तर तुम्ही जाऊन पुस्तक रेफर करता त्याच्यापेक्षा जर तुम्ही तुमच्याकडे नोट्स असतील आणि तुम्ही आता नोट डाऊन करून ठेवत असाल कोड कुठला पेज नंबर वापरला सो इट इज इझी फॉर यू पीपल टू डिझाईन द स्लॅब इन कंपनी ऍज वेल ऍज इन युअर कॉम्प्युटर एक्झाम ऑल्सो त्या आता तुम्ही जर
मेडिसीचा तुम्हाला नोट्स पाठवतो बघा मी मेडिसीचा, तर तुम्ही त्याच्यात थेरी फक्त बघा. जर तुम्ही डिझाईन पार्ट बघितलं तर डिझाईन कॉन्स्टंट वेगवेगळे असतात. डिझाईन कॉन्स्टंट म्हणजे जे नॉमिनक्लेचर वापरले असतात त्याला सगळं ते वेगवेगळे असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुमचं कन्फ्युजन होतं परत कुठला बुक रेफर करायचं, रामामूर्तम करायचं, शाह गर्वे करायचं, पुन्मया करायचं. त्यापेक्षा बेस्ट वे आहे की तुमच्या नोट्स, तुमच्या नोट्स जे ते नोट्स जर तुम्ही स्वतःहून सॉल्व्ह केलेला असाइनमेंट व्यवस्थित ठेवला तर तुम्हाला ते उपयोग येईल पुढे. ओके, सो स्टेप नंबर 8 स्टील डाउन टू एएसटी एरिया ऑफ स्क्रीन टेन्शन. आता कसं काढायचं स्टील? पहिल्यांदा आपण स्टील काढू याच्यामध्ये शॉर्ट स्पाइन स्टील. शॉर्ट स्पॅन म्हणजे काय होतं, कुठल्या डायरेक्शनचं स्टील होतं? एलएक्स इज इक्वल टू 3.5 मीटर या डायरेक्शनचं स्टील. ओके, एलएक्स इज इक्वल टू 3.5. फॉर्म्युला काय होतं एसटीचं वर्किंग स्ट्रेस मेथड मध्ये? एसटी इज इक्वल टू एम डिवाइडेड बाय एम बाय सिग्मा एसटी इनटू झेड. हा सिंपल फॉर्म्युला. आता याच्यामध्ये एम आपण काय युज करायचं शॉर्ट स्पॅन घेतल्यानंतर? हे म्हणता का झेडची व्हॅल्यू 0.915. ओके, तर हे पुट केल्यानंतर टेल मी द एएसटी इन एमएम स्क्वेअर. 0.06. ओके, नो प्रॉब्लेम. पण आता एक गोष्ट चेक करायची आपल्याला एएसटी मिळाल्यानंतर काय चेक मला सांगेल कोणी स्लॅब मधला चेक स्टीलचा? मिनिमम बरोबर ना. एएसटी मिनिममचं काय फॉर्म्युला? आयएस मध्ये एवढा स्टील पाहिजे मिनिमम. कुठलं स्टील आहे? टॉर स्टील आहे का माय स्टील आहे? टॉर स्टील आहे. मिनिमम स्टीलचा फॉर्म्युला किती आहे ना? कुठला आहे ना? 0.12% ऑफ बीएनटी 12% ऑफ एरिया बरोबर ना. 0.12% बी इंटू डी. सो 0.12% 1000 बी किती घेतलं आपण? 1000 डी किती होतं? 125. टेल मी द व्हॅल्यू एस्ट मिनिमम रिक्वायर्ड. आपण किती काढलं कॅल्क्युलेट केलं एसटी? हे काय 150 पेक्षा ओके आहे त्याला. हॅन्स ओके, हॅन्स ओके. समजा जर हे स्टील 110 असत काय केलं असत तुम्ही? आर यू गेटिंग माय व्हॉइस? इफ सपोज दिस एएसटी, इफ यू गेट, इफ यू गॉट दिस व्हॅल्यू 110 देन which steel you are going to choose, this or this?
150. Why? Because IS 456 say that. Minimum reinforcement. Because IS say that AST minimum orders by slab madhe. As per the clause, kutla clause idhalya IS 456-2000. Sanga clause sanga mala. Ani page number sanga clause number. I could never deal one way slab madhla. Ta bagai cha apan IS madhe. If anyone can let me know what is the clause. AST minimum sa clause. Page number 48. Clause sanga pehle. 26.5.2.1. Page number 48. 48. So this clause we are going to use to check the reinforcement which you have provided in slab, to a slab. Ata he zala nantar next kay sanga mala. आपण हे स्टील बघू आणि संपू आपण लेक्चर एक पाच मिनिट एक्स्ट्रा होतील. हे झालं स्टील शॉर्ट स्पॅन. आता दुसरं काय बघायचं? स्टील अलॉंग द लॉंगर स्पॅन. वन वे स्लॅब मध्ये एकाच साईडला स्टील होत, आपण टू वे मध्ये दोन्ही साईड घेतो बरं का. सो एल वाय इज इक्वल टू किती होतो आपण 4 मीटर ना इकडं. Okay, now AST is equal to kind of formula m to tikani kainar m y moment about y m y upon m y is 10 to 6 divided by 275 into 0.1915 into 105. So AST. 166.91. 166.91. हे पण काय आहे? मिनिमम तर तुम्ही ऑलरेडी काढलं इथं. दिस स्टील इज मोर दॅन, कशापेक्षा जास्त आहे? मिनिमम 150. ओके, स्टील मिळाले. आता नेक्स्ट काय याच्यामध्ये? शॉर्टर स्पॅन हे स्टील झालं. नेक्स्ट समरी आणि स्केच. स्टेप नंबर 9 समरी. स्पेसिंग, सॉरी स्पेसिंग एक काढतो. स्पेसिंग राहिले आपलं. सो वी आर गोइंग टू स्टॉप हियर टुडे. आता आपल्याला परत तुम्हाला आणखी दुसरं लेक्चर आहे परत एकला. सो नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू सी हाऊ टू कॅल्क्युलेट स्पेसिंग. तुम्हाला माहिती आहे कॅल्क्युलेट करायचं स्पेसिंग कसं काढायचं? सांगा फॉर्म्युला, स्पेसिंग चा फॉर्म्युला सांगा. स्पेसिंग एस इज इक्वल टू यूज डायमीटर बार युज करा. 10 mm डायमीटर बार दोन्ही साईडला. एरिया ऑफ सिंगल बार म्हणजे पाय बाय 4 × 10² डिवाइडेड बाय AST. तिथलं तुम्हाला शॉर्टेस्ट पाहिजे किंवा लॉंगेस्ट पाहिजे? डिवाइडेड बाय AST इंटू 1 मीटर स्पॅन. असं केलं तर यू आर गोइंग टू गेट द स्पेसिंग. नेक्स्ट लेक्चरला बघू आपण. तुम्ही काढून ठेवा तरी पण दोन्ही साईडचं स्पेसिंग किती आहे. नेक्स्ट लेक्चर इन डिटेल वी आर गोइंग टू सी हाऊ टू प्रोव्हाइड द रेनफोर्समेंट अँड हाऊ टू ड्रॉ द स्केच फॉर टू वे स्लॅब अँड समरी. दॅट वी आर गोइंग टू सी इन नेक्स्ट लेक्चर. टुडे वी आर गोइंग टू स्टॉप हियर. व्हॉट इज द आउटकम ऑफ दिस लेक्चर?
in 1 minute. How to calculate the alpha x and alpha y? Design of previous lab. Specific lecture outcome. Lecture outcome. How to calculate the alpha x and alpha value? Very from good. Coefficients, coefficients, calculation of coefficient for 2S lab from IS 4.6. Okay, I'm main ghost. Anki kai, dusra Naveen. Kadhi zhalele juna sota? Calculate the area along short run. Bending moment. Bending moment. Bending moment formulas and that thing. So these two new things you all learned today. Hope that you understood the things. If you are not getting anything, you can contact me, you can ask me the question, no problem. Okay, so we are going to stop here. Next lecture, we are going to see how to calculate the spacing and what is the reinforcement for 2S lab, that we are going to see. Thanks for joining the lecture. We are going to stop here.